प्रशांत धनराज होतो एक दिवस काय माझ्याकडे पावे ना मागे गेले ना समुद्र धनराज सावकार तो गेला चले मागेला बंगला हाडून ते गेले अब्रू काय ना मागेले ना समुद्रात पळेतले लोक पळेते तुरतले ज्यांना ज्यांना धरतीचे समुद्र पाय गवता त्यांना त्यांना तुफान जाता कितने सुनामी येऊ कितने भूकंप येऊ कितने पाऊस येऊ त्या समुद्रात काहीच फरक पडणार तुका मानो पाया परत आहे ना मागेले ना कोणाक सांगणार रामायण शुरू होगा चिल्लावट तो महाभारत शुरू होगा फैसला तुम्हारा करना पड़ेगा रामायण या महाभारत नमस्कार सावकार नमस्कार हो घोर पाहून काही काम असे उरताले दूरच्या येऊचे पडतात सावकार तुमकडे सगळे काम हाव करतात कुठे गेले बहुमान काहीच ना मला समज हे तोलवचे असा ते स्पष्ट सावकार माका तुझी माका थोडे पैसे जा अरे थोडे पैसे म्हटलं कितले पैसे जा माका 5 लाख रुपये जा 5 लाख रुपये हा 2 मिनिट हो समुद्र ज्या घराचे लेख खाता तिनके सगळे पूर्ण काम हाऊस करता लक्षात ठेव धनराज जो कोण ह्या समुद्र आड येता एका समुद्र सर्वनाश करता सर्वनाश हे घे धनराज सावकार मागे मदत आहे मला आवश्यक घ्या एका अरे तुम्हाला सारखे कुठे या धंद्याला धडा कितले आले आणि कितले गेले सारखे 10 लोक तरी आले या धंद्याला काही